भारत माता की जय। भारत माता की जय। छत्रपति शिवाजी महाराज की जय। धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की जय। जय भवानी जय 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 भवानी जय श्री राम जय जय श्री राम। आपल्या उमेदवार सुनेत्राताई पवार यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेले माझे परम मित्र आणि माजी मंत्री विजयबापू शिवतरे, राहुलदादा कुल, वासुदेवनाना काळे, मंगलदासजी बांगव, जगदीशजी मुळीक, अशोकजी टेकवडे, दिगंबरजी दुर्गाडे, सुरेशजी घुले, दीपक आमचे बाबा मिसाळ, जालिंदरजी कामटे, बाबाराजे जाधवराव, पंडितदादा मोडक, गणेश ढोरे, संदीप हरपळे, मारुती आबा तुपे, राहुल शेवाळे, धनंजय कामटे, सचिन हांडे, निलेश जगताप, गणेश कामटे, प्रशांत आढळे, प्रकाश हरपळे, संतोष हरपळे, राहुल हरपळे, बाबासाहेब हरपळे, शंकर ढमाळ, त्याचप्रमाणे बाजीराव सायकर, साकेत जगताप, केशव कामटे, तुषार हंबीर, राहुल चोरगडे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव राहिलं असेल तर नावं लिहून देणाऱ्याची चूक आहे, माझी चूक नाही आहे, त्यांची क्षमा मागतो। पण मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज मला अतिशय आनंद आहे की फुरसुंगीच्या या भागामध्ये आपल्या सर्वांच्या दर्शनाकरता या ठिकाणी येण्याची संधी मला मिळाली। आताच वासुदेव नाना सांगत होते, बापू सांगत होते की या भागामध्ये साधारणपणे आपण सभा घेत नाही, पण आज या सभेला जी उपस्थिती मला पाहायला मिळते, जिथपर्यंत माझी नजर जाते लोकच लोक मला दिसताय, या सभेने एक गोष्ट पक्की केली आहे की तुम्ही जे ठरवलंय या भागातलं मागच्या पेक्षा दुप्पट लीड द्यायचा ते निश्चित साध्य होणार आणि सुनेत्राताई पवार निवडून येणार याबद्दल माझ्या मनात कुठली शंका उरलेली नाही। खरं म्हणजे गणेशनी या ठिकाणी अनेक मुद्दे मांडले आणि पहिल्यांदा त्या संदर्भात बापूंनी देखील काही गोष्टी सांगितल्या, पण तरी देखील आपल्याला सांगू इच्छितो, विशेषतः शास्तीकराच्या संदर्भात मागच्या काळामध्ये आपण पिंपरी चिंचवडचा शास्तीकर पूर्णपणे रद्द केला, त्यावेळी दुर्दैवाने इथल्या शास्तीकराचा मुद्दा आपल्यासमोर आला नव्हता, पण नंतर तो मुद्दा आल्यानंतर माननीय अजितदादांनी तो मुद्दा आमच्या निदर्शनास आणून दिला आणि आम्ही हा शास्तीकर स्थगित करण्याचा निर्णय घेतला आणि निवडणूक झाल्यानंतर तो शास्तीकर पिंपरी चिंचवड प्रमाणे पूर्ण रद्द करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी आम्ही घेणार आहोत, त्यामुळे चिंता करण्याचं कारण नाहीये। एक अजून महत्वाचा मुद्दा टॅक्सच्या संदर्भात जो मांडलेला आहे, अनेक वेळा महानगरपालिका नगरपालिका असं आपण करतो, पण ते केल्यानंतर आधीच्या ग्रामपंचायतचा टॅक्स वाढतो आणि सुविधा व्हायला वेळ लागतो आणि म्हणून निश्चितपणे आता राज्य सरकारने हा निर्णय घेतलाय, लवकरच आम्ही कायद्यात तशा प्रकारचे बदल करणार आहोत आणि एखादी ग्रामपंचायत ही नगरपालिका किंवा महानगरपालिकेमध्ये समाविष्ट झाल्यानंतर त्याचा टॅक्स हा एकदम वाढणार नाही, तो टप्प्याटप्प्यानं वाढेल, तिथे जशा सुविधा होतील तशा वाढेल, अशा प्रकारचा निर्णय देखील आम्ही करणार आहोत, त्यामुळे त्याचीही चिंता करण्याचं कारण आपल्याला नाहीये। आणि यासोबत आपल्याला कल्पना आहे या पुण्याचं चित्र हे रिंग रोडमुळे बदलणार आहे आणि रिंग रोड बद्दल आता शंका बाळगण्याचं कारण नाहीये। मागच्या काळात मी मुख्यमंत्री असताना बापू आपल्याला कल्पना आहे त्या ठिकाणी रिंग रोडची सगळी अलाइनमेंट फायनल केली,
मध्ये अडीच वर्ष सरकार नव्हतं, रिंग रोड अडला होता, पण आता पुन्हा आपले शिंदे साहेब अजितदादा आणि आम्ही निर्णय घेतला, आता सगळी फॉर्मॅलिटी कम्प्लीट केली, जवळजवळ एका टप्प्यात तर 80% आमचं लँड एक्विजिशन झालं, आमचे टेंडर झाले आणि आता या रिंग रोडच्या संदर्भातलं काम देखील सुरू होणार आहे आणि त्याच्या आजूबाजूच्या ज्या टीपी स्कीम्स आहेत त्या देखील आपण लवकरच सुरू करणार आहोत, त्यामुळे त्याही संदर्भात चिंता करण्याचं कारण नाहीये. पाण्याच्या संदर्भात बापूंनी सांगितलं कशा प्रकारे त्यांनी पाठपुरावा केला, काम सुरू झालंय आणि निश्चितपणे हे काम देखील पूर्ण होणार आहे आणि ते पाणी देखील मिळणार आहे. पण हे सगळं या ठिकाणी सांगत असताना मी आपल्याला या ठिकाणी निवेदन करण्याकरता उभा आहे, या सगळ्या मुद्द्यांवर एकनाथराव शिंदेजी असतील, अजितदादा असतील, मी असेल, आम्ही कारवाई करूच, पण ही निवडणूक ही त्याच्या पलीकडची निवडणूक आहे. ही निवडणूक ही नगरपालिकेची, महानगरपालिकेची किंवा विधानसभेची निवडणूक नाहीये, देशाचा नेता निवडण्याची ही निवडणूक आहे. या देशामध्ये पुढचे 5 वर्ष कोणाच्या हातात देश द्यायचा, कोण देशाला सुरक्षित ठेवू शकेल, कोण या देशाला विकासाकडे नेऊ शकेल, कोण या देशाचा सन्मान वाढवू शकेल, कोण देशातल्या सर्वसामान्य माणसाच्या आशा आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करू शकेल, याचा निर्णय करण्याची ही निवडणूक आहे. आणि बंधू भगिनींनो, या निवडणुकीमध्ये दोनच पर्याय आहे. आता जसं बापूंनी सांगितलं, ही निवडणूक ही काही अजितदादा वर्सेस पवार साहेब अशी नाही, सुनेत्रा वहिनी वर्सेस सुप्रियाताई अशी निवडणूक नाही आहे, कारण या ठिकाणी देशाचा नेता निवडायचा आहे आणि या ठिकाणी दोनच पर्याय आहेत. आपण बघितलं असेल तर एक पर्याय म्हणजे आपली महायुती आहे, ज्या महायुतीमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी एकनाथराव शिंदेजींची शिवसेना आहे, अजितदादांची राष्ट्रवादी आहे, त्या ठिकाणी मनसे आहे, त्या ठिकाणी रिपाई आहे, त्या ठिकाणी पिरिपा आहे, त्या ठिकाणी जनसुराज्य आहे, त्या ठिकाणी रासपा आहे, वेगवेगळ्या पक्षांची मिळून आपली एक महायुती आहे. आणि दुसरीकडे कोण आहे, दुसरीकडे राहुल गांधी आहे आणि राहुल गांधींच्या नेतृत्वामध्ये 26 पक्षांची खिचडी आहे. या ठिकाणी दुसरा पर्यायच नाही आहे, हे दोनच पर्याय या ठिकाणी आहेत. आणि आपली महायुती कशी आहे, आपल्या महायुतीचं इंजिन हे माननीय मोदीजी आहे. आपली महायुती म्हणजे विकासाची ट्रेन आहे, या विकासाच्या ट्रेनला मोदीजींचं इंजिन आहे आणि त्यासोबत वेगवेगळ्या पक्षांचे डबे लागले आहेत. या देशातले, महाराष्ट्रातले दीन दलित, गोर गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांना आपल्या ट्रेनमध्ये जागा आहे. सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजींच्या नेतृत्वात ही ट्रेन सामान्य माणसाला विकासाकडे घेऊन जाते. दुसरीकडे अवस्था काय आहे, दुसरीकडे बोग्याच नाहीये, तिथे फक्त इंजिन आहे. राहुल गांधी म्हणतात मी इंजिन आहे, पवार साहेब म्हणतात मी इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मी इंजिन आहे, स्टॅलिन म्हणतो मी इंजिन आहे, ममता बॅनर्जी म्हणते मी इंजिन आहे, मुलायम सिंगाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे, लालू प्रसादाचा पोरगा म्हणतो मी इंजिन आहे. तिथे इंजिनच आहे, डब्बे नाही आहे. आणि माझा तुम्हाला सवाल आहे, इंजिन मध्ये बसण्याची जागा किती लोकांना असते, एकाच ड्रायव्हरलाच त्या ठिकाणी बसण्याची जागा नसते. आणि या ठिकाणी राहुल गांधींच्या इंजिन मध्ये केवळ सोनिया गांधी आणि प्रियंका गांधींना जागा आहे, पवार साहेबांच्या इंजिन मध्ये सुप्रियाताईं करतात जागा आहे, उद्धव ठाकरेंच्या इंजिन मध्ये फक्त आदित्य ठाकरेंकरता जागा आहे. तुमच्या करता जागा नाही, तुमच्या करता जागा फक्त मोदीजींच्या ट्रेन मध्ये आहे. आणि म्हणून तुम्ही ज्यावेळी सुनेत्राताईंच्या घड्याळाची बटन दाबाल, बारामती मतदारसंघाची बोगी थेट मोदीजींच्या इंजिनला लागेल आणि मग या मतदारसंघाला विकासापासून कोणी मागे ठेवू शकणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, या देशाचा फैसला करायचा आहे.
अरे आमचे नेते तर पक्के आहेत, या ठिकाणी ठरलाय, मोदीजी आमचे नेते आहेत. आम्ही विरोधी पक्षाला विचारलं, सांगा तुमचे नेते कोण? ते म्हणाले आमच्याकडे खूप नेते आहेत. म्हणलं खूप नेते असले तरी देखील सांगा देशाचं पंतप्रधान कोण? म्हणाले आम्ही 5-6 पंतप्रधान बनवून टाकू, दरवर्षी एक पंतप्रधान बनवू, 5 वर्षात 5 पंतप्रधान बनवू. म्हटलं ठीक आहे, 5 वर्षात 5 पंतप्रधान बनवा, पण पहिला कोण होणार कसं ठरवाल, दुसरा कोण होणार कसं ठरवाल? मग माझ्या लक्षात आलं हे घंटा खुर्चीचा खेळ करतील, एक खुर्ची मध्ये ठेवतील, घंटी वाजवतील, मग घंटी बंद झाल्यावर जो पहिला बसेल तो पहिल्या वर्षी पंतप्रधान, दुसरा बसेल तो दुसऱ्या वर्षी पंतप्रधान, तिसरा बसेल तो तिसऱ्या वर्षी पंतप्रधान. म्हणजे या देशाला घंटा खुर्चीचा खेळ या ठिकाणी विरोधी पक्षाच्या वतीनं करण्यात येतोय. यांच्याकडे नेता नाही, यांच्याकडे नीती नाही, यांच्याकडे नियत नाही. आणि दुसरीकडे मोदीजींच्या नेतृत्वात आपला देश ज्या ताकदीनं पुढे जातोय आपण सगळ्यांनी बघितलं. गेल्या 10 वर्षांमध्ये मोदीजींनी 20 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं, मोदीजींनी 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर काढलं, मोदीजींनी 20 कोटी लोकांना झोपडीतनं कच्च्या घरातनं पक्क्या घरामध्ये आणलं, मोदीजींनी 50 कोटी लोकांच्या घरी आमच्या आया बहिणी चुलीवर अन्न करत होत्या त्या ठिकाणी गॅस दिला, मोदीजींनी 55 कोटी लोकांना त्यांच्या घरी शौचालय नव्हतं त्यांच्या घरी शौचालय दिलं, मोदीजींनी 60 कोटी लोक स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर आमच्या आया भगिनी पाण्याकरता वणवण बाहेर हिंडायच्या त्या 60 कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे मोदीजींच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचलं. 80 कोटी लोक 2020 सालापासून माननीय मोदीजी देशातले 80 कोटी लोकांना मोफत रेशनचं अन्न देतात, या महाराष्ट्रातही 7 कोटी लोकांना मोफत रेशनचं अन्न हे मोदीजींच्या माध्यमातून मिळतं. आणि मोदीजींनी सांगितलं पुढचे 5 वर्ष देखील हे मोफत अन्न हे देतच राहणार. अशा प्रकारे गरिबांचा विचार करणारा आपला पंतप्रधान आहे. बंधू भगिनींनो, मला सांगितलं पाहिजे या ठिकाणी जवळजवळ 60 कोटी पेक्षा जास्त तरुणाईला मोदीजींनी 10 लाखापर्यंत मुद्राचं कर्ज दिलं. आणि मुद्राचं कर्ज देताना सांगितलं यांना गॅरंटर लागणार नाही, काही तारण ठेवावं लागणार नाही. पूर्वी जर आमचा तरुण हा बँकेमध्ये गेला तर बँक विचारायची तारण ठेवायला घर आहे का, तारण ठेवायला जमीन आहे का, तो म्हणायचा माझ्याकडे काहीच नाही, त्याला बँक मॅनेजर म्हणायचा गेट आऊट, तुम्हाला आम्ही कर्ज देऊ शकत नाही. मग त्याला विचारलं जायचं चला जमीन जुमला नाहीये, कोणी सरकारी अधिकारी तुमचा नातेवाईक आहे का, त्याची गॅरंटी मिळाली तर तुम्हाला लोन देता येईल. तो म्हणायचा सरकारी बाबू माझा कोणी नातेवाईक नाही, त्याला 1 पैसा लोन मिळत नव्हतं. मोदीजींनी सांगितलं अशा सगळ्या लोकांची गॅरंटी मी घेतो आणि 60 कोटी पेक्षा जास्त लोकांना 10 लाखापर्यंतचं लोन मिळालं. आज ते आपल्या पायावर उभे राहिले, मोदीजींमुळे राहिले. आणि मला सांगताना आनंद वाटतो ज्याच्यामध्ये 31 कोटी आमच्या महिला आहेत, आमच्या बहिणी आहेत, आमच्या युवती आहेत की ज्यांना मुद्राचं 10 लाखापर्यंतचं लोन मिळालं. मोदीजी म्हणतात एका पुरुषाला पायावर उभं केलं तर केवळ पुरुष पायावर उभा राहतो, महिलेला पायावर उभं केलं संपूर्ण परिवार पायावर उभा राहतो. आणि महिलांना त्या ठिकाणी पायावर उभं करण्याचं काम मोदीजींनी केलं. आज आपण बघा मोदीजींनी बचत गटाचं एक आंदोलन चालवलं, या आंदोलनाच्या माध्यमातून 80 लाख बचत गट तयार झाले, 8 लाख कोटी रुपये त्याला दिले आणि त्या माध्यमातून 10 कोटी महिलांना कामाला लावलं. या 10 कोटीमध्ये 3 कोटी महिलांना मोदीजींनी ठरवलंय लखपती दीदी बनवायचं, त्यातल्या 1 कोटी महिला लखपती बनलेल्या आहेत, अजून 2 कोटी बनणार आहेत आणि येत्या काळामध्ये या 10 कोटी महिला या लखपती होणार हे मोदीजींचं स्वप्न आहे. सर्वसामान्य महिलांना त्या ठिकाणी लखपती बनवायचं. बंधू भगिनींनो, मोदीजींनी
महिलांना देशाच्या विकासाच्या मुख्य धारेमध्ये आणलं. आणि एवढंच नाही तर बापू, आता आपल्या पंचावर महिला कमी दिसतात, पण हे पुढे चालणार नाहीये. 2026 नंतर अर्धा मंच महिलांकरता आम्हाला राखून ठेवायचा आहे. माता भगिनींना मोदीजींनी सांगितलंय 2026 नंतर प्रत्येक निवडणुकीमध्ये 33% महिला विधानसभेत आमदार म्हणून आणि 33% महिला लोकसभेत खासदार म्हणून जाणार आहेत. महिलांचा विचार करणारा देशात कोणी नेता असेल तर ते नरेंद्र मोदीजी आहे. आणि एवढंच नाही, आज आपण बघा, आमच्या 12 बलुतेदारांचा विचार आजपर्यंत कोणी केला नव्हता. कुठल्याच पंतप्रधानांना गाव गाळ्याचा 12 बलुतेदार आमचा पारंपरिक व्यावसायिक याचा कधीही विचार पडला नव्हता. मोदीजींनी त्यांच्याकरता विश्वकर्मा नावाची योजना तयार केली, 14,000 कोटी रुपये दिले पारंपरिक व्यावसायिकांना, 12 बलुतेदारांना त्यांचा व्यवसाय आधुनिक करता यावा, त्याच्याकरता त्यांना पैसे मिळावे, कॅपिटल मिळावं, त्यांच्या पुढच्या पिढीला प्रशिक्षण मिळावं आणि त्यांचा व्यवसाय हा केवळ गाव गाळापुरता मर्यादित न राहता तो ग्लोबल व्यवसाय व्हावा, अशा प्रकारे 12 बलुतेदारांचा विचार करणारे देशाचे पहिले पंतप्रधान हे मोदीजी आहेत. आज आम्ही पाहू शकतो आमच्या अनुसूचित जातीच्या तरुणाईला मोदीजींनी सांगितलं, स्टँडअप सारखी योजना आणली आणि सांगितलं की यांना प्रत्येक बँकेच्या प्रत्येक ब्रँचला लोन द्यावं लागेल. आज लाखो उद्योजक अनुसूचित जातीचे तयार झाले. आज आमच्या आदिवासी समाजाकरता 24,000 कोटी रुपयाची योजना मोदीजींनी आणली आणि त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन मोदीजींनी केलं. आज खरं म्हणजे शहर आपली बदलत आहेत. आपण पाहू शकतो पुण्यासारख्या शहरामध्ये मेट्रो आली. खरं म्हणजे मोदीजींनी ज्या प्रकारे शहर बदलली ते आपल्या नजरेसमोर आहे. मेट्रो असेल, पिण्याच्या पाण्याच्या योजना असतील, एसटीपीच्या योजना असतील, आता पुण्यासारख्या शहरामध्ये वार मागच्या काळात जिल्ह्यात तयार झाला. पिण्याचं पाणी पुण्याला जास्त लागतं. शेतकरी म्हणाले की आता मग आमचं पाणी, शेतीचं पाणी हे आता पिण्याच्या पाण्याकरता पुण्याला चाललंय, एक प्रकारचा वाद होत होता. मोदीजींनी सांगितलं जे काही पाणी वापरलं जातं ते सगळं पाणी शुद्ध केलं पाहिजे, त्याकरता मोदीजींनी आपल्याला निधी दिला आणि सांगितलं हे जे काही पुणे शहर सगळं पाणी वापरतं हे सगळं पाणी शुद्ध केलं जाईल आणि ते पाणी पुन्हा शेती करता दिलं जाईल, त्यामुळे शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही आणि पुणेकरांना त्या ठिकाणी वाढत्या पुण्याला या ठिकाणी पाणी मिळेल. हे जे विजन आहे हे विजन केवळ मोदीजींजवळ आहे आणि म्हणून शहर बदलतात. अरे एकट्या पुण्यातल्या शहरीकरणाचं मॅनेजमेंट करण्याकरता 1,000 कोटी रुपये या ठिकाणी मोदीजींनी दिले. त्याचा हिशोब लावला तर 10,000 कोटी रुपयांपेक्षा जास्त पैसा या आपल्या पुणे जिल्ह्यामधल्या शहरीकरणाला मॅनेज करण्याकरता मोदीजींच्या माध्यमातून आपल्याला मिळालाय. कारण एक द्रष्टा नेता आहे, ज्या नेत्याला हे माहिती आहे की शहर देखील चांगली करावी लागतील. शहरालगतचा जो ग्रामीण भाग आहे तो शहराकडे येतोय, त्याला देखील सोयी द्याव्या लागतील. या सगळ्या गोष्टी आपल्या सुनेत्राताई या ठिकाणी आलेल्या आहेत. जोरदार टाळ्या वाजवून सुनेत्राताईंचं आपण स्वागत करू. आमच्या माता भगिनींनी जोरदार टाळ्या वाजवून सुनेत्राताईंचं स्वागत करावं. आणि म्हणून मोदीजींनी ज्या प्रकारे ही शहरं बदलली आज आपण पाहतोय, हे परिवर्तन पाहतोय, आसपासच्या सगळ्या परिसरातलं परिवर्तन आपण पाहतोय. बंधू भगिनींनो, देशाला मजबूत नेतृत्व हवंय. मी तुम्हाला विनंती करतो, आठवा तो कोविडचा काळ, ज्या काळामध्ये नातेवाईक देखील नाते संबंध जपत नव्हते, ज्या काळामध्ये आपल्या जवळचे लोक अनेक वेळा किडा मुंग्यासारखे मरताना आपण बघितले. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच चिंता दिसायची, माझ्या परिवाराचं काय होणार, आम्ही जगणार की नाही. जगाच्या पाठीवर एक्सपर्ट म्हणायचे 140 कोटीचा भारत तर आता कोणी वाचवू शकत नाही, कमीत कमी 40-50 कोटी लोक भारतामध्ये मरतील. त्या काळामध्ये कोविडची वॅक्सिन, आपली कोविडची लस ही केवळ 4 देशांकडे होती.
ते देश वाट पाहत होते, भारत आपल्याकडे येईल, आपल्याला भीक मागेल, मग आपण महागड्या लसी त्यांना देऊ, थोड्या थोड्या लसी देऊ, या भारताला तरसवू, अशा प्रकारचे त्यांचे मनसुबे होते. आणि भारतालाही माहिती होतं की हे लोक पहिल्यांदा आपल्या लोकांना लसी देतील, मग भारताला देतील, त्यामुळे एक चिंतेचं वातावरण होतं. पण मला या निमित्ताने सांगायचं आहे, या देशातले प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांनी निर्धार केला, देशाच्या वैज्ञानिकांना एकत्रित केलं, त्यांना सांगितलं तुम्हाला पाहिजे तेवढे रिसोर्सेस देतो, रॉ मटेरियल देतो, या देशातल्या लोकांना वाचवायचं आहे, आपल्याला याच देशात लस तयार करायची आहे. आणि बंधू भगिनींनो, जगाच्या पाठीवर चार प्रमुख देशांनंतर पाचवा देश ज्यांनी लस तयार केली तो माझा भारत देश झाला. आणि मोदीजींनी 140 कोटी लोकांना 2 वेळा ही लस विनामूल्य, बिना किंमत, पैसे न घेता त्या ठिकाणी पोहोचवली. आज आपल्यापैकी आपण सगळे लोक जिवंत आहोत, कारण कोविडची लस आपल्याला मिळाली. विचार करा, जर मोदीजी नसते काय अवस्था या ठिकाणी झाली असती. बंधू भगिनींनो, या देशाचं नेतृत्व एक वैश्विक नेतृत्व आहे. मी त्या ठिकाणी मॉरिशसला गेलो होतो, मॉरिशसला मराठी मंडळीने छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन ठेवलं होतं, उद्घाटन केलं आणि मॉरिशसच्या राष्ट्रपतींना भेटायला गेलो. आफ्रिकन ओरिजिनचे ते राष्ट्रपती होते, ते राष्ट्रपती मला म्हणाले, फडणवीस जी तुम्ही माझे धन्यवाद मोदी साहेबांना सांगा. म्हटलं साहेब कशा करता धन्यवाद तुम्ही देताय? म्हणाले मोदीजींनी मॉरिशसला कोविडची लस दिली, माझा मॉरिशस जिवंत आहे, तो नरेंद्र मोदींमुळे जिवंत आहे, नाही तर माझा मॉरिशस बेचिराग झाला असता. 100 देश असे आहेत, 100 देश जे आज मोदीजींनी लस दिल्यामुळे जिवंत आहेत आणि जे पूर्ण ताकदीने आज भारताच्या पाठीशी उभे आहेत. हे नेतृत्व साधं नेतृत्व नाही आहे बंधू भगिनींनो, हे नेतृत्व वैश्विक अशा प्रकारचं नेतृत्व आहे. आज ज्या प्रकारे भारताची अवस्था आपल्याला पाहायला मिळते तो काळ देखील आठवा. रोज या ठिकाणी बॉम्बस्फोट व्हायचे, बॉम्बस्फोट झाल्यानंतर आमचे प्रधानमंत्री अमेरिकेसमोर जाऊन रडायचे, म्हणायचे तुम्ही त्या पाकिस्तानला रागवा, त्या ठिकाणी पाकिस्तान रोज बॉम्बस्फोट करायचा, मोदीजी प्रधानमंत्री झाले त्या ठिकाणी बॉम्बस्फोट करण्याचा प्रयत्न झाला, बॉम्बस्फोट केल्यानंतर मोदीजींनी पाकिस्तानमध्ये घुसून त्या ठिकाणी सर्जिकल स्ट्राईक आणि एअर स्ट्राईक केला आणि आतंकवाद्यांना मारलं. 2019 नंतर पाकिस्तानच्या बापाची देखील हिंमत झाली नाही भारताची यायची. एकही बॉम्बस्फोट 2019 नंतर या भारतामध्ये झाला नाही. आता पाकिस्तानची अवस्था अशी आहे, कटोरा घेऊन फिरतोय, थोडे पैसे देऊन टाका, थोडे पैसे देऊन टाका आणि भारत कुठे पोहोचलाय. आज चीनची देखील हिंमत नाही आहे भारताकडे वाकडी नजर करून पाहायची. आणि म्हणून सांगतो बंधू भगिनींनो, ही साधी लढाई नाही आहे, ही केवळ उमेदवारांची लढाई नाही आहे, या देश कोणाच्या हातामध्ये द्यायचा त्याची लढाई आहे. काही लोक जाणीवपूर्वक या लढाईला एका परिवाराच्या लढाईचा त्या ठिकाणी मुलामा देत आहे. ही परिवाराची लढाई नाही आहे, या देशामध्ये कोणाला नेतृत्व द्यायचं त्याची लढाई आहे. आणि माझा तुम्हाला सवाल आहे, अशा प्रकारचं नेतृत्व राहुल गांधी देऊ शकतील का? अशा प्रकारचं नेतृत्व इंडिया आघाडी देऊ शकेल का? अरे अशा प्रकारचं नेतृत्व केवळ मोदीजी देऊ शकतील. आणि म्हणून आज सुनेत्रा ताई आपल्या समोर या ठिकाणी उमेदवार म्हणून आल्या आहेत आणि अजित दादांनी देखील निर्णय केला आहे की मोदीजींच्या विकासाच्या या सगळ्या मुख्य धारेमध्ये आता अजित दादा देखील सामील झाले आहेत. आधी आम्ही दोघं होतो, मी आणि एकनाथराव शिंदे, आता आमच्या सोबत अजित दादाची पॉवर देखील आलेली आहे. त्यामुळे आम्ही तिघ मोदीजींच्या मदतीनं या भागाचा चेहरा आणि चित्र बदलू शकतो. आणि म्हणून तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे बंधू भगिनींनो, आता यावेळी सुनेत्रा ताईंना तुम्ही दिल्लीला पाठवा आणि सुनेत्रा ताई गेल्या दिल्लीमध्ये की मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही तिघ मिळून तुमच्या आशा आकांक्षा पूर्ण करू. बापू आहेत, सगळे नेते आहेत, सगळे आम्ही एकत्रित आहोत, सगळे मिळून या ठिकाणी परिवर्तन करून दाखवू, एवढीच विनंती करतो. सुनेत्रा ताईंचं चिन्ह या ठिकाणी घड्याळ आहे, घड्याळाचं बटन दाबा, घड्याळाचं बटन दाबलं
की वोट सुनेत्राताईंनाही मिळतं आणि वोट मोदीजींनाही मिळतं, ते वोट मोदीजींना देण्याकरता सुनेत्राताईंना निवडून द्या एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद. जय महाराष्ट्र.